नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण मांदेली फ्राय बनवतोय। त्यासाठी आपण इथे स्वच्छ साफ करून मांदेली घेतलेले आहे। आता त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया। इथे आपण 4-5 आमसुले घेतलेले आहे। आमसूल आपल्याला थोड्याशा पाण्यामध्ये भिजवून घ्यायचे। अगदी 2-3 चमचे आपल्याला पाणी घ्यायचे आहे आणि हे भिजवत ठेवायचे आहे। इथे 1.5 चमचा मालवणी मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ। आपण सर्वप्रथम याला मीठ लावून घेऊया। चवीनुसार मीठ लावायचं आहे। आपण जे आमसुलं भिजवून घेतले ती घालूया आणि छान याला लावून घ्यायचं आहे। आता हे 5 मिनिटांसाठी आपण बाजूला ठेवूया। आपली मांदेली छान मुरलेली आहे। आता आपण त्यामध्ये मसाले टाकूया। इथे आपण मालवणी मसाला घेतला 1.5 चमचा, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर। हे सर्व मसाले आपण मांदेलीमध्ये मिक्स करूया। मसाले छान चोळून घ्यायचे त्याला। सर्व बाजूने छान मसाला लागला पाहिजे। या पद्धतीने तुम्ही मांदेली फ्राय बनवून बघा, छान होतात। छान मसाला लावून झालेला आहे। मांदेलीला छान कुरकुरीतपणा येण्यासाठी आणि छान कोटिंग येण्यासाठी आपण अर्धी वाटी इथे रवा घेतलेला आहे, तो एका प्लेटवरती घेऊया आणि त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे। छान मिक्स करून घ्यायचं आहे। त्यामध्ये आपल्याला मांदेली कोटिंग करून घ्यायचं आहे त्याला। हे बघा, या पद्धतीने रवा लावल्याने छान कुरकुरीत फ्राय होतात मांदेली। आता आपण फ्राय करून घेऊया। आपलं तेलही छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण मांदेली सोडूया। साइडने थोडंसं तेल सोडूया। दोन 3 मिनिटं आपण एका साइडने छान फ्राय करून घेऊया। गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि ह्याला मांदेली फ्राय व्हायला जास्त वेळ लागत नाही, लगेच होतात फ्राय। हे बघा, एका साइडने छान फ्राय झालेले आहे। आपण याला फिरवून घेऊया। मस्त कुरकुरीत झालेले आहे। छान आपली मांदेली फ्राय झालेली आहे। आपण आता काढून घेऊया। हे बघा, मस्त। आता पुन्हा आपल्याला तेल सोडायचं आहे। तेल गरम झालं की आपण मांदेली सोडूया। या प्रकारे सर्व मांदेली आपण फ्राय करून घेऊया। आपली आजची मांदेली फ्रायची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटूया एका छानसे रेसिपीमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।